आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी. मग वाट कसली बघताय? आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा. पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. सावंतवाडी तालुक्यातील भूमी अभिलेख कार्यालयातील भूमापकानं काम करून देण्यासाठी लाच मागितल्याचा प्रकार उघडकीस झाला असून लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं या प्रकरणी सापळा रचून कारवाई केली आहे. पाहूयात. त्याच्या पोट हिस्सा मोजणीचं काम पूर्ण करून देण्यासाठी सावंतवाडी येथील भूमी अभिलेख कार्यालयातील भूमापक ओंकार सुरेंद्र आपटे यांनी तब्बल 20,000 रुपयांची लाच मागितली होती. तक्रारदारानं याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली. तक्रारीची पडताळणी करण्यात आल्यानंतर 13 एप्रिल 2026 रोजी एसीबीने सापळा रचला. या कारवाई दरम्यान संबंधित भूमापकाविरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम 1988 सुधारित 2018 अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आलाय. ही कारवाई पोलीस उपअधीक्षक विजय पांचाळ यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून तपास पोलीस निरीक्षक दीपक माळी करत आहेत. कोणताही शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी काम करून देण्यासाठी कायदेशीर शुल्काव्यतिरिक्त लाच मागत असल्यास नागरिकांनी तत्काळ लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलंय. दरम्यान याबाबत माहिती घेण्यासाठी उपअधीक्षक भूमी अभिलेख विनायक ठाकरे यांच्या कार्यालयास भेट दिली असता ते मुंबईला गेले असल्याचं समजलं. त्यांना भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधला असता संपर्क होऊ शकला नाही.